नमस्कार, संगीतास क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हे थोडेसे वेगळ्या पद्धतीचे उलनचे कानातले बनवणार आहोत. छान असे हे पार्टी विअर लॉंग इयरिंग्स जर काय वेगळं असं काहीतरी घालायचं असेल तर त्यासाठी आपण याचा यूज करू शकतो. चला तर आपण स्टार्ट करू. हे दोन कलर घेतलेले आहेत मी. हा डार्क पिंक आहे पर्पल शेडमधला आणि हा लाईट पिंक कलर आहे. त्याशिवाय आपल्याला हे रिंग्स लागणार आहेत, इयरिंग्स जे अडकवण्यासाठी. आणि हे दोन छोटे छोटे रिंग्स जे आपण ह्याच्यामध्ये अटॅच करणार आहे. हे ऑप्शनल आहे, इथे हे वापरू शकता रिंग्स, किंवा मग इथे पण हे ओपन करून आपल्याला जे अडकवायचं आहे ते अडकवू शकतो. चला तर आपण स्टार्ट करू. अशा रिंग बनवून घेणार आहे. त्यासाठी मी हा लाईट पिंक कलर घेते. मॅजिक लूप बनवून घ्यायचा आहे, मॅजिक सर्कल. दोन चेन घ्यायच्यात मॅजिक सर्कलमध्ये आणि दोन, आणि 10 हाफ डबल काम घालून घ्यायचे आहेत. हाफ डबल काम म्हणजे दोऱ्याचा वेढा. लूपमध्ये दोरा काढून खेचून घ्यायचा. हे 3 लूप आहेत, त्या तिन्हीमधनं एका वेळी बाहेर काढायचा दोरा. आपण हे 10 लूप बनवून घेणार आहे. 2 झाले, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता लूप खेचून घ्यायचा. जो आपण मॅजिक लूपसाठी दोरा घातलेला तो खेचून घ्यायचा. आणि हा जो पहिला खांब बनवला आहे आपण, त्या खांबावरती स्लिप स्टिच करून एक चेन घ्यायची आणि दोरा कट करून घ्यायचा. म्हणजे आपलं हे सर्कल रेडी झालं आहे. हा दोरा असा खेचून घ्यायचा आहे आणि हा जो दोरा आहे तो कट केलेला असा सुईच्या साहाय्याने हाईड करायचा. एक्स्ट्रावाला दोरा जो आहे तो कट करून टाकायचा. आणि हा दोरा सुद्धा मागचा कट केलाय मी. आता आपल्याला हे जॉईन करायचे. असे मी हे लाईट पिंक मध्ये 4 करून घेणार आहे आणि डार्क पिंक मध्ये मला लागणार आहे टोटल 5. म्हणजे हे 3 आणि हे 2. असे लाईट पिंक मध्ये मी 4 राऊंड बनवले आणि डार्क पिंक मध्ये 5 बनवले. आता मी अशा पद्धतीने षटकोनी आकारात हे ग्लूने स्टिक करून घेणार आहे. हे 3 एकत्र स्टिच करायचे. त्यानंतर हे 2, नंतर हा 1, तसंच इथे हे 2 आणि हा 1. म्हणजे हा आकार तयार होतोय. तर आपण स्टिक करून घेऊया. ही साईडची जी कडा आहे तिथे मी ग्लू लावलाय आणि हा स्टिक केलाय त्याच्यावरती. या साईडने सुद्धा एक ग्लू लावणार आणि हा स्टिक करणार अगदी त्याला कट टू कट. इथे सुद्धा आपल्याला ग्लू लावायचा आहे आणि इथे हे जे आहे लाईट पिंक कलर ते स्टिक करायचं. इथे स्टिक करताना प्रॉपर स्टिक करायचं, काळजी घ्यायची जेणेकरून हे निघणार नाही. आणि इथे साईडला लावून हे पण एकत्र चिपकवून टाकायचं. तसंच इथे हा सुद्धा चिपकवायचा आहे याच्या सेंटरला. अशा पद्धतीने
सेम पद्धतीने या साईडला मी चिपकवणार आहे. आणि हा जो आहे तो हा इथे वरती चिपकवायचा आहे. हे पहा, हे थोडंसं सुकू द्यायचं आहे. याच्यावरती आता आपण हे ब्लू कलरचे डायमंड घेतलेले आहेत मी, ते स्टिक करायचे अगदी सेंटरला. हे पहा, हे आपलं असं हे खालचा बेस जो आहे, हे आपला खालचा जो भाग आहे इयरिंगचा तो रेडी झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ही रिंग घालून यामध्ये अटकवायचं आहे. त्यासाठी मी हे आधी ओपन करणार आणि ह्याचा जो पहिला खांब आहे वरचा जो हे दिसतोय त्याच्या सेंटरला मी हे घालणार आणि इथे इयरिंग्समध्ये घालून हे टाईट करायचं आहे. हे इझिली हाताने टाईट होतं. जर होत नसेल तर तुम्ही पकडचा यूज करू शकता. हे पहा, इझिली टाईट होतं. नाही होत असेल तर पकडचा यूज करायचा आणि जेवढं आपल्याला हवं आहे छोटं तेवढं ठेवायचं. असा हा रेडी झाला आहे आपला इयरिंग. किती छान दिसतो पहा. दुसरासुद्धा आपण बनवून ठेवलेला आहे त्यालासुद्धा स्टिक करून घ्यायचं आणि सेम पद्धतीने अटॅच करून रेडी झाले आहेत आपले हे कानातले. छान सुंदर दिसत आहेत पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.